ए फॉर आपल्या भांडूप मध्ये राहतो. बी फॉर भाऊ वडापाव खातो. सी फॉर साळीत आमचं घर. डी फॉर डोंगर चढूची मरमर. ई फॉर इंग्रजकालीन वारसो. एफ फॉर फुकटचं दाखवू नका आरसो. जी फॉर गाडो नाक्याक मच्छी गावतं स्वस्त. एच फॉर हलवो बांगडो पापलेट वाहराक करतो फस्त. आय फॉर आई गाव देवीचो पंचक्रोशीत मान. जे फॉर जंगल मंगलच्या गणेश मंदिराची कलाकुसर छान. के फॉर कोकणी माणसामुळे हाय कोकण नगर झालो. एल फॉर लालबाग परणनंतर मराठी माणूस आहेस तरी लो. हाय एम फॉर माडाची सोडणा आणि एन फॉर नळा वैली भांडणा. ओ फॉर ओपी साइन. पी फॉर पाईपलाईन. बिल्डिंगची क्यू फॉर कतारे भावा. आर फॉर रिडेव्हलपमेंटच्या गावा. एस फॉर साहिल सांगितला की एस फॉर साई विहारला जातो. टी फॉर टेंबीपाडा. टी फॉर तुळशीत पडा आमच्या काळजात ठेवतो. यू फॉर उत्साही मित्रमंडळची देवी नवसाक पावता. व्ही फॉर विजय क्रीडा मंडळची ॲम्ब्युलन्स संकट समयी मदतीक धावता. डब्ल्यू फॉर वॉटर फिल्टर प्लांट संपूर्ण मुंबईत पाणी पुरवता. एक्स फॉर क्रिसमस असो वा दिवाळी बाबलो नवीन कपडे घालून मिरवता. व्हाय फॉर युवक इथलो आता कला क्रीडा शिक्षणात पुढे जाता. झेड फॉर झगडो मारामारी गुन्हेगारी ही भांडूपची ओळख आता राहिली फक्त एक दंतकथा.